No, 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 no. वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी चाह रहा हूं यार कुछ उखाड़ लें यार, जिंदगी में कुछ कर ले हैं। बाय। अरे कहना क्या चाहते हो? तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ एकदम कडक आहे, फुल कडक, एकदम क्वालिटी झालाय हो, विषयच नाही काय। म्हणजे विषय काय झाला माहिती आहे का, आपल्या एका सबस्क्रायबरने केली कमेंट, एका वाल्मिकीवर व्हिडिओ बनवा लवकर जयंतीला, विषय आलाय, असं झालाय तसं झालाय, आणि लय कमेंट केला होते ना, काय विषय म्हणलं आता बनवून टाका व्हिडिओ, काय विषय नाही। आता त्याचं नाव घ्यायचं होतं, तर नाव माझ्या ध्यानात नाही, बघायला लागेल मला। तर जाऊ दे, आता काय विषय केली कमेंट म्हणून बनवला व्हिडिओ, पाठीकडे आपल्या तुम्ही पण असा व्हिडिओ म्हणजे कमेंट करत जावा, लगेच व्हिडिओ बनतो, काय विषयच नाही। ओके बाकी सगळं आपली फॅमिली जी काय म्हणेल तेवढं चालते, ओके, कारण चॅनल त्यांचंच आहे म्हणल्यावर विषय आडच नाही, फक्त मी चॅनल चालवतोय, बाकी सगळं तुमचंच आहे, कळलं काय। तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणतो आता इथपर्यंत आला, विषयच नाही, एकदम क्वालिटी झाली, सगळं विषय आला झालाय। तर काय विषय नाही, एकदम जबराट वाल्मिकीवर व्हिडिओ बनवलाय, काय विषय नाही, तुम्हाला वाल्मिकी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, काय विषय नाही हो, क्वालिटी सगळं झालं, ओके। तर आता व्हिडिओचं मटेरियल डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय, नो पासवर्ड आहे, एकदम क्वालिटी विषय आलाय, डाउनलोड करून घ्या, ओके। पासवर्ड बिसवर्ड असला काय विषय नाही। आता तुम्ही जो डेमो व्हिडिओ बघणार आहे, तुम्हाला तो पण व्हिडिओ डाउनलोड करायचा करा, डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले, आणि आपल्या तिथून जर लिंकवरून डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम होता, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपलं व्हिडिओ आले की प्रोव्हाइड करत असतो, काय विषयच नाही। त्यासोबत आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, काय विषय नाही, काय प्रॉब्लेम होता मला इंस्टाग्राम मेसेज करत जावा, कळलं काय। नसेल काय प्रॉब्लेम तरी पण फॉलो करून घ्या, कधी पण कामी येणार, तेच नाही, ओके। तर जाऊ द्या, काय विषय लगेच आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया। स्टार्टिंगला डेमो तर बघून घ्या की, नाहीतर काय विषय अडविलो। बाप आमचा वाघ, आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद, बाप आमचा वाघ, आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद, माझा दिवाळी कापती चळचळाट, उडतो गुरुळा, अरे बघून माझा दिवाळी, बाप आमचा वाघ, आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद, बाप आमचा वाघ, आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद, माझा दिवाळी कापती चळचळाट, उडतो गुरुळा, अरे बघून माझा दिवाळी। तर नेहमीप्रमाणे म्हटलं अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर काही इन्स्टॉल करून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवलं, तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, जावा तिथं, आणि एकदम प्रो वर्जन आहे हो, एकदम विशाळ, ह्याला काय येत असलं वॉटर मार्क आणि तसलं काही विषय नाही, ओके। तर ते पण मी पण तेच वापरतोय, काही विषय नाही, तेच वर्जन एकदम विशाळ, ओके। तर काही विषय जाऊन डाउनलोड करा, एकदम प्रो वर्जन आहे एकदम, ओके। तर दिले आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टेलिग्रामची, जाऊन डाउनलोड करा, ओके। सिम्पलीला करून घ्यायचं ओपन, तुम्हाला का नाही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेगीपेट प्लस आपलं बेटमार्कची लिंक दिली आहे, काय विषय नाही, ते दोन्ही इम्पोर्ट करून घ्या, आणि आपलं सगळं मटेरियल तुम्ही जो आता म्हणजे स्टार्टिंग म्हणजे आता जो काय तुम्ही डेमो बघितला ते जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर काय विषय नाही, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जाऊन डाउनलोड करून घ्या, काय विषय नाही, ओके। तर आता सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे का, आपला इथं बेटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा, काय विषय एकदम क्वालिटीमध्ये, ओके। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावर बघू शकताय काहीच अशा प्रकारे दिसेल, काय विषय नाही, ओके। तर सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे का, यायचं एकदम स्टार्टला, ओके। तर एकदम स्टार्टला आला हुआ, सिम्पली विषय काय करायचं, तिथं प्लसवर टॅप करायचं, ओके। इमेज इन व्हिडिओ व्ह्यूअरमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये गेला की सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला वाल्मिकी म्हणून मटेरियल दिलं, काय विषय नाही। आता कुठे हरवलं काही हा इथं बघू शकता वर आलेलं आहे वाल्मिकीचं एवढं मटेरियल, ओके। तर सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे काय करायचं, काय नीट सांगतो विषय आडमध्ये, ओके। तर आता काय वाल्मिकीचे जास्त फोटो नव्हते आपल्याला, एवढेच भेटलेत कुठं तर कशी तर पण नवीन येते एकदम विशाळ, ओके। तर करायचं काय माहिती आहे का तुम्हाला, तर सिम्पली तो कुठल्या तर म्हणजे प्रत्येक फोटोवर टॅप करायचं, प्लसवर टॅप करायचं, फोटो तो ऍड करून घ्यायचा आहे, सिम्पली 3 डॉट फुल स्क्रीन करून घ्यायचं, ओके। फुल स्क्रीन केलं की मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं, याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं, काही विषय नाही। तर अशा प्रकारे सगळे फोटो ऍड करून घ्या, मी पण ऍड करून घेतो, ओके। तर कुठपर्यंत करायचं मी सांगतो तुम्हाला, काय विषय नाही, आधी मी तर ऍड करतो, ओके।
तर काय विषय नाही, बघू शकता अशा प्रकारे फोटो ऍड करायचे. इथपर्यंत आता मी फोटो ऍड केले बघू शकता 9.2 सेकंदापर्यंत. तर विषय काय करायचं माहिती आहे, ह्याच्या पुढच्या बेटमार्क म्हणजे असं तुम्हाला कट करायचं. बघू शकता बेटमार्क मी बघू शकता सिम्पली बाणावर टॅप करायचं, बेटमार्क कुठे आलाय अशा प्रकारे त्याला कट करायचं. कुठपर्यंत करायचं आधी मी करतच जातो, काही विषय नाही. बघू शकता 12.17 पर्यंत त्याला कट करायचं, इथून पुढे करू नका. ओके, तर 12.17 पर्यंत कट केलं तर काय करायचं माहिती आहे काय. तर बघू शकता 12.17 पाशी एक बेट आहे आणि डायरेक्ट इकडे 9.2 सेकंदापाशी एक बेट आहे. तर सिम्पली याच्यामध्ये करायचं काय माहिती आहे काय. तर सिम्पली 9.2 सेकंदापाशी याचं प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओ व्ह्यू ऑन जायचं. ओके, तर व्ह्यू ऑन गेला सिम्पली आपला इथं फोल्डर ओपन करून घ्यायचा. फोल्डर ओपन केला की सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे काय. तर तुम्हाला सिंपल विषय कसा आहे सांगतो तुम्हाला, काय विषय नाही. तर सिम्पली बघू शकता अशा प्रकारे एक PNG आहे. तर सिम्पली प्लसवर टॅप करून PNG तर करून घ्यायचं ऍड. PNG ऍड केला की मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. अशा प्रकारे याला मोठं करून घ्यायचं, काय विषय नाही. 1 नंबरचं ऑप्शन व्हायचं, याला बरोबर सेंटरला सेट करायचं. ओके, ते बरोबर सेंटरला सेट केलं ऑप्शन बॅक सिम्पली बाणावर टॅप करायचं. ओके, काही विषय नाही. ह्याला सिम्पली का नाही ह्या 12.17च्या बेटमार्क प्रमाणे असं इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, बघू शकता इथपर्यंत आपला PNG पण आलाय. तर आता सिम्पल विषय काय करायचं माहिती आहे काय. तर ऐकून घ्या. तर नंतर तुम्हाला सिम्पली विषय कसा आहे 16.11च्या बेटमार्क पाहिजे यायचे. ह्याच्या अलीकडे म्हणजे आपण जिथून आता PNG लावलाय तिथपर्यंत सगळ्या बेटला असं म्हणजे सगळ्या बेट अशा काढून टाकायच्या. बघू शकता अशा प्रकारे बेट काढायचे. तर काय विषय नाही, बघू शकता मी अशा प्रकारे बेट काढलेला आहे 16.11 सेकंदापर्यंत. तर आता सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे का, याचं 12.17च्या बेटमार्कपाशी प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑल मध्ये जायचं, आपला फोल्डर ओपन करायचा आणि जे वाल्मिकी नावाचा PNG प्लसवर टॅप करून ऍड करून घ्यायचा. काही विषय नाही, PNG ऍड केलं मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. अशा प्रकारे याला मोठं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शन यायचं. अशा प्रकारे बरोबर सेंटरला सेट करून ऑप्शनचा चुकून यायचं, बॅक सिम्पली बाणावर टॅप करायचं, बाणावर टॅप करायचं आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. बघू शकता इथपर्यंत आपला PNG आलाय. आता याच्या पुढे काय विषय नाही, जसे आपण स्टार्टिंगला फोटो लावली का काय, तर तसेच इथं डबल फोटो लावायचे शेवटपर्यंत. आता इथं विषय काही सुद्धा करायचं नाही. तर सगळे फोटो तुम्ही फक्त वाल्मिकींचे इथं लावून घ्या. विषय आडमध्ये बघू शकता सिम्पली 3 डॉट फिल्टरिंग करायचं. व्यवस्थित मी मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर नाही तर 1 नंबरच्या ऑप्शनवर सिम्पली खाली ओढून घ्यायचं. खालीवर कसा पण विषय आड करून घ्या, फक्त फोटो व्यवस्थित ऍड करून घ्या. ओके, काही विषय नाही. तर काय विषय नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी सगळे फोटो बिटमार्क प्रमाणे एकदम पद्धतशीररित्या ऍड केलंय. बघू शकता एकदम क्वालिटी हो जबरदस्त, नुसतं नाद घोळा एकदम क्वालिटी. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पण सेट केली असतीलच, काही विषय नाही. नसेल तर आधी व्हिडिओ पूर्ण बघा आणि परत काय शिका. काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा, सांगतो, काही विषय नाही. ओके, तर आता सिंपल विषय कसा आहे माहिती आहे, तर स्टार्टिंगला काय सुद्धा गरज नाही. ओके, मी सांगतो तेवढं करा, स्टार्टिंगला काय सुद्धा करू नका. ओके, काही विषय नाही. ओके, तर काय विषय तुम्हाला करायचं काय माहिती आहे, सिम्पली 16.11 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑल मध्ये जायचं आणि इथं आपला फोल्डर ओपन करायचं. त्यात तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG आहे, काही विषय नाही. तर सिम्पली त्या PNG वर टॅप करायचं, प्लसवर टॅप करायचं, PNG तर करून घ्यायची ऍड. ओके, तर PNG ते ऍड केली की सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे काय करायचं काय, तर ह्याला सिम्पली मोबाईल ट्रान्सफर मध्ये जायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, काही विषय अशा प्रकारे थोडं मोठं करायचं. ओके, तर थोडं मोठं केलं की सिम्पली विषय करायचं काय माहिती आहे काय, तर नेट सांगतो, काही विषय नाही. ओके, तर बघू शकता इथं मी PNG पद्धतशीररित्या ऍड केले. तर याचं एकदम लास्टला हे ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, तर आता इथपर्यंत ओढून घेतला की सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे करायचं काय, तुम्हाला ते 2 PNG दिलेले आहेत. ओके, तर सिम्पली विषय काय करायचं, दोन्हीपैकी एक PNG इथं व्ह्यू ऑल मध्ये जायचं, आपला फोल्डर ओपन करायचा आणि दोन्हीपैकी एक PNG. तर आता मी आता ही PNG ऍड करतो, काय विषय तुम्ही कुठली पण ऍड करा. PNG ऍड करून मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, सिम्पली अशा प्रकारे थोडं छोटं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं आणि खाली अशा प्रकारे हे त्याला सेट करा, थोडं आणि मोठं करून घ्या ब्लॅक शॅडो PNG प्रमाणे, काही विषय नाही. हे त्याला व्यवस्थित सेट करायचं. ओके, तर त्याला व्यवस्थित सेट केली की ऑप्शनचा यूज करून यायचं, बॅक सिम्पली यायचं एकदम लास्टला. ओके, तर ऑप्शनचा यूज करायचं आणि त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. तर आता सिम्पल विषय कसा आहे माहिती आहे काय करायचं काय तर आता सिम्पली तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे काय, तर यायचं सिम्पली 9.2 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ व्ह्यू ऑल मध्ये जायचं, इथं आपला फोल्डर ओपन करून घ्यायचा, काही विषय नाही. आणि आपला फोल्डर ओपन केला की तुम्हाला विषय कसा अशा प्रकारे व्हिडिओ आहे, सिम्पली प्लसवर टॅप करून हा व्हिडिओ करून घ्यायचा ऍड. ओके, व्हिडिओ ऍड केला आहे, सिम्पली ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी मध्ये जायचं, लाईट आणि स्क्रीन करून घ्यायचं आणि ऑप्शनचा यूज करून यायचं, बॅक सिम्पली यायचं एकदम लास्टला आणि आपला जिथे व्हिडिओ संपतो तिथे येऊन ह्या ऑप्शनचा क्लिक करून त्याला कट करून टाकायचं. ओके, तिथं आपला व्हिडिओ संपतो, मी तिथून त्याला केलेला आहे कट, तर काही विषय नाही. ओके, तर काही विषय नाही. आता सिम्पली परत यायचं तिथंच 9.2 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ व्ह्यू ऑल जायचा, आपला फोल्डर ओपन करायचा आणि इथं तुम्हाला का नाही अशा प्रकारे की व्हिडिओ सिम्पली प्लसवर टॅप करून आपण व्हिडिओ करून घ्या ऍड. व्हिडिओ ऍड झाला की सिम्पली विषय कसा बाणावर टॅप करायची, ह्याची काय म्हणजे गरज नाही एवढी. तर इथून 12.17 पासून आला तरी पण कट हाना काही विषय नाही आणि सिम्पली कट हाला ह्याला सिम्पली ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी मध्ये जायचं आणि लाईट आणि स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केली की ऑप्शन यूज करून यायचं, बॅक सिम्पली काही विषय नाही. तर लेअरचं ऑप्शन याच्यावर जायचं आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायची, सिम्पली याच्या बेटनापाशी ह्या लेअरचं ऑप्शन जायचं, पेस्ट लेअर करून घ्यायची. ओके, पेस्ट लेअर करून घेतली काही विषय नाही, मनाने ऍड होते, ह्याची काही एवढी काय आवश्यकता नाही. ओके, तर काय विषय नाही, मनाने ऍड झाली. तर आता सिम्पल विषय कसा आहे माहिती आहे काय करायचं काय
तर याचं डायरेक्ट हिट 16.11 सेकंदापाशी प्लस तो टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यूअरमध्ये जायचं नाही तर आपला लोगो इथे ॲड करून घ्यायचा. काही विषय नाही, माझा लोगो लावतो. तुम्हाला बनवता येत नसेल तर काही विषय नाही, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले जाऊन लोगो बनवा शिका. तर काही विषय लोगो इथे ॲड केला की मूव अँड ट्रान्सफर 3 नंबरचं ऑप्शन राहायचं. काही विषय याला थोडं छोटं करायचं, जरा फास्ट विषय ॲड करून घेऊया. 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं, सिम्पली याला खाली इथं सेट करून घ्यायचं आणि थोडं छोटं करतो, लई मोठं पण नसते हो, विषय हार्ड होते मग. तर काय विषय याला मी आता व्यवस्थित सेट करतो, काय विषय नाही. तर याला व्यवस्थित सेट केली, ऑप्शन साईज करून यायचं बॅक, ब्लेंडिंग आणि ऑप्शन जायचं आणि याची ऑफिस थोडी कमी करून घ्यायची एवढी आणि ऑप्शन साईज करून यायचं बॅक सिम्पली यायचं एकदम लास्टला आणि ऑप्शन साईज करायचं आणि त्याला इथं असं ओढून घ्यायचं आहे. तर इथपर्यंत येऊन जाईल आपला PNG म्हणजे आपला लोगो, काही विषय नाही. तर आता सिम्पल विषय करायचं काय माहिती आहे काय हां. तर सिम्पली इथून यायचं बॅक आणि आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट जर तुम्ही इम्पोर्ट करून घेतला असलंच काही विषय नाही तर करायचं काय माहिती आहे का, इथं आपला माझला शेक आहे म्हणजे गणपती बाप्पा, त्याच्यावर टॅप करून इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली इथून यायचं बॅक आणि आपला इथं बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर सिम्पली याचे 21.26 सेकंदापाशी यायचं एकदम खाली, काही विषय नाही. खाली आले की आपल्या इथं म्हणजे आपले जे फोटो आहे यायचं तिथं काय विषय नाही, आपल्या फोटोंपाशी तिथं बारक्या साईजचे फोटो आहे, काय विषय नाही. फोटोवर टॅप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. सांगतो तुम्हाला कुठवर करायचं काही विषय नाही. तर काय विषय नाही, तुम्हाला सिम्पली म्हणजे कुठपर्यंत करायचं आहे माहिती आहे का, अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा 24.3 सेकंदाच्या अलीकडे फोटोवर. ओके, तर आता आपण जिथून स्टार्ट केलं तर इथपर्यंत काय करून घ्या विषय आडमध्ये. ओके, तर आता सिम्पली विषय काय करायचा, इथून याचं बॅक आणि आपला इथं करून घ्यायचा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन. ओके, तर शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केला की स्टार्टिंगचा जो काय फोटो त्यावर टॅप करायचं आणि इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटमध्ये जायचं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. इथून याचं बॅक. ओके, बॅक आला की सिम्पली आपला बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन केला की आपले जेवढे काय फोटो आहे सगळे फक्त आपण ज्या फोटोवर त्या आता इफेक्ट पेस्ट केला त्याच्यावर करू नका आणि आपल्या PNGवर देखील करू नका. तर जेवढे काय राहिलेले फोटो सगळे तर त्याच्यावर अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून टाका सगळे शेवटपर्यंत. ओके, काय विषय नाही, इमेजवर टॅप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. तर शेवटपर्यंत करून घ्या, काय विषय नाही. ओके हां, तर काय विषय नाही, मी शेवटपर्यंत तो इफेक्ट पेस्ट केला आहे बघू शकता अशा प्रकारे, काय विषय नाही. तर आता सिम्पली विषय काय करायचं, इथून इथं बॅग ओके आणि आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा. आता एक शेक राहिला, काय विषय नाही, तेवढा म्हणजे एकदम लास्टचा फोटो त्यावर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. सेफली इथून याचं बॅक आणि आपला बीट मार्कचा प्रोजेक्ट करून घ्यायचं ओपन आणि बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर सिम्पली याचं 9.2 सेकंद लावायची. इथून याचं गाली, काय विषय नाही. आणि गाली आला की सिम्पली विषय काय माहिती आहे, आपण जो PNG लावले होते 2 तर त्या सिम्पली 2 PNG होती इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून टाकायचं, काय विषय नाही. तर एकदम क्वालिटी ड्राईव्हमध्ये पुढच्या पण आपण अशा प्रकारे इफेक्ट बेस्ट करूया बघू शकता अशा प्रकारे क्वालिटी. ओके, तर इथं पण केला इफेक्ट पेस्ट, काय विषय नाही. तर आता सिम्पल विषय कसा आहे माहिती आहे काय, तर करायचं काय, तर एकदम यायचं इथं 16 पॉईंट म्हणजे इथं यायचा काय विषय नाही. आपण इथे एक PNG लावला खाली बघू शकता, याच्यावर टॅप करायचं, त्याच्यावर आता इथं खाली गेला ह्या ह्याच्यावर टॅप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून टाकायचं, काय विषय नाही. आणि पेस्ट इफेक्ट केल्यानंतर सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे काय, तर करायचं काय नीट ऐकून घ्या, काय विषय नाही. ओके हां, तर काहीच करायचं ना, सिम्पली ऑप्शन चुकून यायचं बॅक आल्यानंतर सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे काय, तर एकदम हार्ड पद्धतीने करायचं काय. तर इथं बघू शकता एक्सपोर्टचं बटन आहे, सिम्पली याच्यावर करायचं टॅप. ओके, व्हिडिओच्या पुढे ऑप्शन याच्यावर टॅप करायचं, 700 पिक्सल ठेवायचे, 700 पिक्सल ठेवून कोड 1 नंबर ठेवायचा, फ्रेम रेट फुल आणि क्वालिटी पण फुल. पुढे एक्सपोर्टचं बटन आहे, सिम्पली याच्यावर टॅप करायचं, काही विषय नाही. तर एकदम हार्ड पद्धतीने सिम्पली एकदा एक्सपोर्टवर टॅप करा आणि विषय कसा आहे माहिती आहे, एक हिरवी लाईन येते, ती हिरवी लाईन सिम्पली विषय कसा आहे इथपर्यंत जी वाट बघा येऊन जाईल, काही विषय नाही तुम्ही क्वालिटी टाईपमध्ये. ओके हां, तर बघू शकताय आपला व्हिडिओ झाला आहे ते एक्सपोर्ट. ओके, तर सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे, करायचं काय, तर पहिल्यांदा सेव्हचं बटन आहे जेव्हा टॅप करायचं, व्हिडिओ पहिल्यांदा आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचं आहे. ओके, तर आता व्हिडिओ कसा झाला एक वेळेस बघून एकदम क्वालिटी टाईपमध्ये. ओके हां, तर बघून घ्या एक वेळेस, काय विषय नाही. ओके हां, बाप आमचा वाघ आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद. बाप आमचा वाघ आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमचं मनगट पोलाद. तुझ्या माझाची वाघी कापती चळचळाट, उडतो गुरुळा, माझाची वाघी. एकदम खतरनाक व्हिडिओ झाला. व्हिडिओ बनवायचं कारण कसं, तर आपल्याला एका सबस्क्रायबरनं लई कमेंट केल्या तर बनवा म्हणलं, काय विषय नाही. ह्याच्या आधी पण एक बनवला होता, बघितलं नसेल तर बघून घ्या, काय विषय नाही जाऊन. ओके, तर विषय काय करायचं माहिती आहे काय, तर हे जे काय गाणं देखील आहे, गाणं सुद्धा मी नाही सिलेक्ट केलं, ज्यानं कमेंट केली का त्यानं गाणं सिलेक्ट करून एकदम जे कष्ट घेऊन त्यानं मला म्हणजे एकदम मी केलं, काय विषय नाही म्हणून बनवा म्हणलं, आता एवढं कष्ट केलंय तर सगळं म्हणजे त्यानं गाणं ते दिलं, मग गाण्यावर फक्त आता आपण बीट मार्क त्यानं करून सगळं व्हिडिओ बनवलं एकदम खतरनाकमध्ये. ओके, तर PNG वगैरे कसं झालं सांगा कमेंट करून, एकदम क्वालिटी झाली सगळं. ओके हां, काही विषय नाही. तर चला मग भेटू पुढच्या एका नवीन खतरा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. बाकीचे व्हिडिओ बघा एकदम खतरनाक, किंवा आता मी घेऊन तुम्हाला 2 व्हिडिओ दिसतील तर बघा कोणता पण एक, काय विषय नाही. ओके हां, तर बाय बाय. ओके बाय बाय.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।